गुरुपौर्णिमेच्यो हांव सगळ्या म्हणजे पहिल्यान पयली आई पप्पा आणि म्हणजे पॉलिटिकल गुरू आणि शैक्षणिक क्षेत्रातले सगळे गुरू म्हणजे सिन्स फ्रॉम द माय प्रायमरी म्हाका याद जाता तो पासून म्हणजे सगळे शिकयल्ले सगळे टिचर्स म्हाका आयच्या दिसा याद करतात आणि सदोदीत आपल्या आयुष्यात आपल्या गुरूक हे प्रत्येकान महत्व दिवचें करून आमी जे म्हणटा की विकसीत भारत 2047 ही जर मोख पुराय जातली आसत जाल्यार गुरू खूब म्हणजे टिचर्स हे खूब व्हडलो रोल हो प्ले करपाक शकता आणि तेजीच तर गरज आसा अशें तर म्हाका आतां कटाक्षान जाणवलें काही गोष्टी वयल्यान ताची म्हजी सगळ्यांक रिक्वेस्ट आसा की ही मोख दवरून काम करचें. भारत देश ऋषी आणि मुनींचा देश आहे. भारत देश साधू संतांचा देश आहे आणि अशा या साधू संतांच्या देशामध्ये ज्यावेळी सरकार साधू संतांकडे जातं, मठांमध्ये जातं, मंदिरांमध्ये जातं आणि आपली श्रद्धा समर्पित करते, आपली भक्ती समर्पित करते, हा वारसा आम्हाला ऋषी मुनींनी दिलेला आहे. परमपूज्य श्री ब्रह्मेशानंद स्वामी यांच्या आशीर्वादाने ही पुढे घेऊन डॉक्टर प्रमोद सावंत आणि पक्षाच्या अध्यक्ष या नात्याने आम्ही ही पुढे नेत आहोत. त्यांचा आशीर्वाद आमच्या मस्तकावर असावा, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभावं. आपल्या संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला फार महत्व आहे. कारण आपल्याकडे असं सांगितलेलं आहे की गुरु विना विद्या ही निष्फळ आहे. काही नसतं, गुरु विना विद्या जी मिळते तिला मोल नाही असं सांगितलेलं आहे. काही प्रमाणात पण आपण बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की केवळ गुरुकडनंच आपण शिकतो का असं नाही आहे. आपण अनेक गोष्टींकडनं शिकत असतो.